In your heart you feel the Holy Spirit dropping tears. तुमच्या खोल हृदयात तुम्हाला जाणवते की पवित्र आत्मा अश्रू ढाळीत आहे. Jerusalem, oh Jerusalem, how often I have hovered you. यरुशलेम, ओ यरुशलेम, कितीदा मी तुझ्यावर घिरट्या घातल्या. But what did you do? परंतु तू काय केलेस? You killed the prophets I sent to you. तू त्या संदेष्टांना ठार मारलेस ज्यांना मी तुझ्याकडे पाठवले. You murdered them. And the messages has been sent to the church today has been murdered by their denominational dogmas. तू त्यांचा घात केलास आणि आज संदेश मंडळीकडे पाठवले गेले. आज त्यांच्या सांप्रदायिक सिद्धांताद्वारे घात केले गेले आहेत. The scripture has been murdered by their dogmas. शास्त्र वचन त्यांच्या सिद्धांताद्वारे घात केले गेले आहेत. Jesus said, if you'd only known your day. येशूने म्हटले, जर तुम्ही केवळ तुमचा दिवस जाणला असता तर. But it's too far now, it's too late now. So is it with the churches. परंतु आता ते खूपच दूर आहे. आता खूपच उशीर झाला आहे. आता ते मंडळी संबंधी तसेच आहे. I do believe with all my heart she's past redemption. मी विश्वास करतो माझ्या संपूर्ण हृदयानिशी ती सोडवणुकीच्या बाहेर गेलेली आहे. No matter what you want to think about your own opinion, this is mine. वाटेल ते असेल, तुम्ही त्याबद्दल काय विचार करू इच्छिता ते तुमचे व्यक्तिगत मत आहे. ते माझे मत आहे. You don't have to have my opinion. समजले? तुम्हाला माझे मत घेण्याची जरुरी नाही. But I believe she's past redemption, has been for the past 5 or 6 years. परंतु मी विश्वास करतो की ती सोडवणुकीच्या बाहेर गेलेली आहे आणि ती आहे गेली 5 ते 6 वर्ष. You remember Chicago. मला आठवते. तुम्हाला शिकागो आठवते? Watch what's happened since then and watch it keep on happening. निरीक्षण करा तेव्हापासून काय घडलेले आहे आणि पहा ते तसेच घडत राहील. Remember, my name is before it. It's stuck out there. It's thus saith the Lord. समजले? स्मरण करा, माझे नाव त्यापुढे आहे. ते बाहेर ते चिकटलेले आहे. असे यहोवा म्हणतो. ते असे आहे. See, she hasn't dropped continue. Look at 19 and 33, how it say the women that act in this last days. पहा, जर ती सतत घसरत राहिली नसती. 1933 कडे पहा. शेवटल्या दिवसात स्त्रिया कशा वागतील हे कसे सांगितले गेले. I said the people how in Bethlehem, how he come to his end. कसे ते सांगितले गेले की लोक कशा प्रकारे मुसोलिनी कशा प्रकारे तो स्वतःच्या नाशाकडे येईल. How Hitler would come to a mysterious end. कशा प्रकारे हिटलर गूढमयरित्या नाशाप्रत पोहोचेल. How that the three isms would come in communism. की कशा प्रकारे ते 3 वाद साम्यवादामध्ये विलीन होतील. How that the machines would come looking like an egg. कशा प्रकारे मोटर कार अंड्याप्रमाणे दिसणाऱ्या आकारात बनतील. And how women would wear garments that look like man. आणि कशा प्रकारे स्त्रिया पोशाख घालतील आणि पुरुषाप्रमाणे दिसतील. Even like their underneath clothes and would finally come to putting fig leaves like on them. अगदी त्यांची अंतर्वस्त्रे सुद्धा आणि शेवटी अंजिराच्या पानाप्रमाणे वस्त्रे ते घालतील. How the immoral act, how they would act in this day. Look what they've done. कशा प्रकारे ते अनैतिक वागणे कशा प्रकारे ते ह्या दिवसात वागतील. पहा त्यांनी काय केले आहे. It's right before you. आणि तर मग हे अगदी तुमच्या समोरच आहे. If Christian women could only, so-called Christian women, जर ख्रिस्ती स्त्रिया केवळ ओळखू शकतील, त्या नामधारी ख्रिस्ती स्त्रिया could only recognize that the immoral spirit upon them केवळ त्या ओळखू शकतील, केवळ ओळखतील की तो अनैतिक आत्मा त्यांच्यावर आहे. is of the devil. जो त्या सैतानापासून आहे. To make them cut their hair. जो त्यांना त्यांचे केस कापण्यास भाग पाडतो. The devil's the only thing to do that. तो केवळ सैतानच असा आहे जो ते करावयास लावतो. That's contrary to God's word for you. ते तुमच्याकरिता परमेश्वराच्या वचनाच्या विरुद्ध आहे. It's like it was in the Garden of Eden. केवळ त्याचप्रमाणे जसे एदनच्या बागेमध्ये होते. What did they? If they could only recognize, they try to say, "Oh, that little holy roller preacher said." ते असे म्हणण्याचा प्रयत्न करतात. ओ, तो छोटासा वृद्ध पवित्र लोळणारा प्रचारक म्हणतो. It's not me. I'm not telling you what to do. I'm only quoting the word. तो मी नव्हे. मी सांगत नाही की तुम्ही काय करावे. मी केवळ वचनाचा उल्लेख करत आहे.
If they can only recognize that it's the devil. They call themselves Christians. जर केवळ ते ओळखू शकतील की तो सैतान आहे, ते स्वतःला ख्रिस्ती म्हणवतात. Jesus said, how can you call me Lord and do not the things I say to do? They can't be Christians. येशू म्हणाला, तुम्ही मला प्रभू म्हणून कसे म्हणता आणि नंतर मी ज्या गोष्टी करायला सांगितल्या त्या करत नाहीत? ते ख्रिस्ती असूच शकत नाही. I'm not their judge, but I'm just saying what the Word says. मी त्यांचा न्यायाधीश नाही, परंतु मी केवळ तेच सांगत आहे जे वचन सांगते. How can you call me Lord and I do not the things I said to do? तुम्ही मला प्रभू म्हणून कसे म्हणता आणि नंतर ज्या गोष्टी मी करण्यास सांगितल्या त्या करीत नाहीत? And the whole Word here is a revelation of Jesus Christ. आणि येथे संपूर्ण शब्द आहे जो येशू ख्रिस्ताचे प्रकटीकरण आहे. How do you call me Lord? If they can only recognize it's the devil. कसे काय तुम्ही मला प्रभू म्हणता? जर ते केवळ एवढेच ओळखू शकतील की तो सैतान आहे. An immoral spirit, some nice little women out there. एक अनैतिक आत्मा, तेथे बाहेर असलेल्या काही चांगल्या स्त्रिया. I think this is the most vulgar place I ever seen in my life, Jeffersonville, Indiana, for naked women. मला वाटते ही जागा सर्वात घाणेरडी आहे माझ्या आयुष्यात पाहिलेल्या जागांपैकी. जेफरसनविल, इंडियाना, नग्न स्त्रिया असलेली. I've been in Hollywood, I've been everywhere, I've been the world over. मी हॉलिवूड येथे होतो, मी सगळीकडे होतो, मी जगभर जाऊन आलो. And I've seen all kinds of filth. I've seen it in Paris. आणि मी सर्व प्रकारच्या घाणेरड्या गोष्टी पाहिल्या आहेत. मी त्या पॅरिस येथे पाहिल्या आहेत. I've seen it in England, which is the chief of all of them. मी त्या इंग्लंड येथे पाहिल्या आहेत, जे त्या सर्वांमध्ये प्रमुख आहे. I think that England will be sunk someday beneath the ocean. It deserves it. मला वाटते की इंग्लंड एक दिवशी समुद्राच्या तळाशी बुडून जाईल. तो त्या गोष्टीकरिता पात्र आहे. Filth, dirt, puny, that's the immoral cesspool of the world. ओंगळ, गलिच्छ, क्षुद्र, तो जगाच्या अनैतिक सांडपाण्याचा खड्डा आहे. The most scriptural denying people I ever seen in my life. सर्वात अधिक शास्त्र वचनाप्रमाणे नसणारे, वचन नाकारणारे लोक जर कधी मी माझ्या आयुष्यात पाहिले असतील. She's become that because she's rejected the truth. ती तशी झाली आहे कारण तिने सत्य नाकारलेले आहे. Billy Graham said he had to take his wife out of the park. बिली ग्रॅमने म्हटले की त्याला त्याच्या पत्नीस उद्यानातून बाहेर घेऊन जाणे भाग पडत असे. Sexual things going on between men and women, boys and girls, right out in the park, openly. लैंगिक गोष्टी स्त्रिया व पुरुष, मुले व मुली यांच्यात अगदी उघडपणे त्या उद्यानात चालत असत. She's become a cesspool. ती एक सांडपाण्याचे डबके झाले आहे. So is France, so is all the rest of the world, and so has the United States. त्याचप्रमाणे फ्रान्स, त्याचप्रमाणे इतर सर्व जग झाले आहे आणि त्याचप्रमाणे युनायटेड स्टेट्स सुद्धा आहे. Becoming the leader of all of them. त्या सर्वांचा पुढारी बनत चालला आहे. Look at today. आजच्या दिवसाकडे पहा. Make them cut their hair, wear shorts, slacks, smoke. त्यांना त्यांचे केस कापण्यास लावतात, तोकडे विजारी घालतात, स्लॅक, सिगारेटी ओढतात And calling themselves believers. आणि स्वतःला विश्वासणारे असे म्हणतात. Don't you realize, sister or woman? भगिनी, तुला जाणीव होत नाही काय? किंवा हे स्त्रिये, Me pardon, not my sister, do a thing like that. म्हणायचे आहे, क्षमा करा, माझी बहीण त्या गोष्टीप्रमाणे एकही करणार नाही. Don't you realize it's the devil? तुम्ही जाणू शकत नाही काय की तो सैतान आहे? But what, like the Jews of old, you will not believe the vindicated word when it's proved to you? परंतु काय, त्या जुन्या यहुद्यांप्रमाणे तुम्ही सुद्धा शाबित केलेल्या वचनावर विश्वास ठेवणार नाहीत, जेव्हा तो तुम्हास सिद्ध करून दाखवला गेला आहे. You hang right on to your denominational traditions that says it's all right. तुम्ही सरळ तुमच्या सांप्रदायिक रूढींना धरून राहिलात, ज्या म्हणतात हे सर्व ठीक आहे. You speak in tongues, you jump up and down, you sing in the spirit and cut your hair. तुम्ही अन्य भाषेत बोलता, तुम्ही वर आणि खाली उड्या मारता, तुम्ही आत्म्यामध्ये गाता आणि तुमचे केस कापता. Could you imagine a Christian doing that? तुम्ही कल्पना करू शकता काय की एक ख्रिस्ती व्यक्ती असे करत आहे? I've seen devils, I've seen witch doctors. मी सैतान पाहिले आहेत, मी चेटूक करणारे पाहिले आहेत. I've seen them speak in tongues and interpret and jump up and down and dance in the spirit. मी त्यांना अन्य भाषेत बोलताना पाहिले आहे आणि त्याचा अनुवाद करताना आणि वर व खाली उड्या मारताना
आणि आत्म्यात नाच करताना, drink blood out of a human skull and curse the name of Jesus Christ. मानवी कवटीतून रक्त पिताना आणि येशू ख्रिस्ताच्या नावाला शाप देताना. You say, I belong to the church. Hallelujah, glory to God. You belong to what? तुम्ही म्हणता मी मंडळीचा सभासद आहे. हालेलुया, परमेश्वराला गौरव. तुम्ही कशाचे सभासद आहात? The church is the word, and the word says it's a shame for you to do it. मंडळी शब्द आहे आणि वचन असे म्हणते हे तुम्हाकरिता लांछनास्पद आहे असे करणे. You blinded bunch of Pharisees leading them poor children into hell like that. तू आंधळा झालेल्या फरुषांच्या गटा त्या गरीब बिचाऱ्या लेकरांना त्या प्रकारे नरकाकडे नेत आहेस. Because you're afraid of the meal ticket. कारण तू जेवणाच्या तिकिटाकरता घाबरत आहेस. And if he turned out of your denomination, if you start something about, shame on you, hypocrite. आणि तुला तुझ्या संप्रदायातून बाहेर काढण्यात येईल जर तू त्याबद्दल काही करण्यास सुरुवात करशील. तुझा धिक्कार असो, तू ढोंग्या. Amen. Hallelujah. You're shamed. त्याकरिता लाज बाळगतोस. Seeing the hour approaching like this, and you turn by your traditions away from the Word of God. हे पाहत असताना की अशा प्रकारे समय जवळ येत आहे आणि तू तुझ्या रूढींमुळे परमेश्वराच्या वचनापासून दूर फिरला गेला आहेस. How dare you, blinded one? तू धाडस कसे करतोस एक आंधळा झालेल्या? Don't the Bible say you were blinded? बायबल असे म्हणत नाही का की तुम्ही आंधळे झालेले आहात? Can't you understand that you're blind? तुला समजू शकत नाही काय की तू आंधळा झालेला आहेस? The Bible said you was and you're naked. बायबलने म्हटले तू होतास आणि तू नग्न आहेस. Miserable, wretched, blind, and don't know it. लाचार, दरिद्री, आंधळा आणि ते जाणत सुद्धा नाहीस. When you think you got the biggest church in the city, जेव्हा तुला वाटते की तुझ्याकडे शहरातील सर्वात मोठी मंडळी आहे and you do this, that, the other, and the Bible said you're poor you can be. आणि तू हे करतोस ते की दुसरे काहीतरी आणि बायबलने म्हटले तू जेवढा गरीब असू शकशील तेवढा आहेस And you're blind. आणि तू आंधळा आहेस. And he's still standing at the door trying to sell you some eyesight. आणि तो अद्यापही दाराशी उभा आहे तुला काही अंजन विकण्याचा प्रयत्न करत आहे. Not sell it to you, but give it to you. तुला विकण्याचा नव्हे परंतु तुला देण्याचा प्रयत्न करत आहे. And you won't receive it. Fulfills the scripture. आणि तू ते स्वीकार करत नाहीस. त्याने शास्त्रवचनाची पूर्ती होते. What day are you living, people? कोणत्या दिवसात तुम्ही राहत आहात लोक हो? Do you recognize the hour? तुम्ही समयास ओळखता काय? Recognize the sign? ते चिन्ह ओळखता काय? They can only realize them women. That's the devil. It's the indecent devil. In the name of religion. त्यांना केवळ ह्याची जाणीव होऊ शकेल त्या स्त्रियांना की तो सैतान आहे. तो एक असभ्य सैतान धर्माच्या नावाखाली आहे. He's always been that way. तो नेहमीच तशा प्रकारे होता. He come to every prophet. He come to every stage. He even come to Jesus Christ as a religious person. तो प्रत्येक संदेशाकडे येतो. तो प्रत्येक संताकडे येतो. तो येशू ख्रिस्ताकडे सुद्धा येतो जणू काही एक धार्मिक व्यक्ती म्हणून. And the Bible said he'd be so close in the last days, even Pentecostals. आणि बायबलने म्हटले तो इतका जवळ असेल शेवटल्या दिवसात पेंटिकॉस्टल सुद्धा. And would deceive the very elected out of that Pentecostal church if it was possible. आणि अगदी निवडलेल्यांसुद्धा फसविल त्या पेंटिकॉस्टल मंडळीमधून जर ते शक्य झाल्यास. He said, थोडेसे तो म्हणाला "Oh, straight is the gate and narrow is the way, and but few there'll be that'll find it." कारण दरवाजा अरुंद आहे आणि मार्ग अरुंद आहे आणि परंतु थोडकेच ते असतील ज्यांना तो सापडेल. For as it was in the days of Noah, for even 8 souls were saved. कारण जसे नोहाच्या दिवसात होते जेथे केवळ 8 प्राण बचावले गेले So shall it be at the coming of the Son of Man. त्याचप्रमाणे ते होईल त्या मनुष्याच्या पुत्राच्या येण्याच्या वेळेस. Think of it. What day are we living? Do you recognize the hour? त्याबद्दल विचार करा. कोणत्या दिवसात आम्ही राहत आहोत? तुम्ही ह्या समयास ओळखता काय? Recognize the day? त्या दिवसाला ओळखता काय? I'm taking a lot of your time, but I got a few more minutes.
मी तुमचा खूपच वेळ घेत आहे, परंतु माझ्याकडे थोडे अधिक मिनिटे आहेत. Making them to cut their hair. समजले? त्यांना केस कापण्यास लावत आहे. Well, they say our church don't pay attention to that. ठीक आहे, ते म्हणतात आमची मंडळी त्याकडे मुळीच लक्ष देत नाही. You know why? They're blind. It's no harm to cut your hair. तुम्हाला ठाऊक आहे का? ते आंधळे आहेत. तुमचे केस कापण्यात काहीही हानी नाही. The Bible says it is. It's even an undecent thing for you to even cut your hair and even pray. बायबल सांगते ते हानिकारक आहे. ही एक असभ्य गोष्ट आहे तुमच्याकरिता तुमचे केस कापणे आणि प्रार्थना करणे. You say, well, a woman should be covered. And the Bible said that her hair is her covering, not a hat, her hair. तुम्ही म्हणता ठीक आहे, एक स्त्रीने आच्छादन घेतले पाहिजे, आणि बायबलने म्हटले की तिचे केस तिचे आच्छादन आहे. एक हॅट नव्हे, तिचे केस. What if Moses said, I'll take off my hat instead of my shoes? जर मोशेने म्हटले असते माझी टोपी मी काढून ठेवतो माझे जोडे काढून ठेवण्याऐवजी, तर मग काय? They wouldn't work. God said shoes. God meant shoes. त्याने कार्य झाले नसते. परमेश्वराने म्हटले जोडे, आणि परमेश्वराला म्हणायचे आहे जोडे. He said hair, not hat. त्याने म्हटले केस,